गेल्या आठवड्यामध्ये गोवा आणि कोकणला वादळाचा तीव्र तडाखा बसला. तो एवढा तीव्र होता की त्याचे परिणाम काही महिने आता जाणवणार आहेत. एवढंच नाही तर काही दिवस त्याची आता चर्चा होत राहणार आहे. आणि चर्चा एवढ्यासाठी महत्त्वाची आहे कारण हा केवळ निसर्गाचा उद्रेक नाही आहे. निसर्गानं जे काही एवढं आकांड तांडव मांडलं तेही तितकंसं बरोबर नाही, कारण ही निर्मित संकट आहे. आणि या संकटानं आता जी काही संकटाची मालिका जी येते त्याच्यासाठी मानव काही प्रमाणात जबाबदार आहे. आणि त्याची चर्चा आता झाली पाहिजे. ती चर्चा शास्त्रीय पातळीवरती संशोधकांना घेऊन आणि तज्ज्ञ या विषयावर जे अभ्यास करत आहेत त्यांना घेऊन ही चर्चा आवश्यक आहे. आणि ती एवढ्यासाठी आवश्यक आहे कारण आपले राज्यकर्ते, आपले शासक जे आहेत ते पूर्णतः या गोष्टीकडे कानाडोळा करत आले. म्हणून त्या विषयावर बोललं पाहिजे आणि मला त्या विषयावर तर बोललंच पाहिजे. या संपूर्ण जे काही रेनफॉल, पावसाळा ज्या पद्धतीनं आता अत्यंत उग्र स्वरूप धारण करत आहे. तुम्ही पाहिलं आहे की जुलैमध्ये आपण आलेलो आहोत, जुलैच्या शेवटात पोचलो आहे आणि पावसानं जवळजवळ 50 ते 60% आपला टप्पा पूर्ण केलेला आहे. जो टप्पा पुढचा एक महिनाभर ऑगस्टपर्यंत चालणार होता तो 50% पाऊस जुलैपर्यंतच पडून झालेला आहे. आणि एवढंच नाही तर सदर्न पेनिन्सुला जे म्हणतो गोवा आणि कोकण येतं त्याच्यामुळे तर त्याचा तीव्र तडाखा या भागाला बसलेला आहे. आणि त्यातून आपल्याला जाणवलं आहे ते असं की क्लायमेटिक पॅटर्न, जे काही वातावरणाचं जे काही एक पॅटर्न होतं तो पॅटर्न बदलतो आहे. आणि ह्या बदलाचा जेव्हा आपण मागावा घेतो तेव्हा त्याच्यामध्ये दिसतं की अरेबियन समुद्रामध्ये वादळ येण्याची प्रक्रिया आता जोर धरते. अरबी समुद्रामध्ये वादळाचं नवीन आकार तयार होत आहेत आणि वादळाचा तीव्र धक्का बसण्याचे प्रसंग आता वाढत आहेत. म्हणजे शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर गेल्या 20 वर्षामध्ये जवळजवळ अरबी समुद्रामध्ये वादळांचं प्रमाण 52% वाढलेलं आहे. हे लक्षात घ्या, 52% अरबी समुद्र हे खूप मोठं आहे आणि अनाकलनीय असं आहे. कारण आम्ही यापूर्वी पाहत होतो की बे ऑफ बंगालच्या खाडीमध्ये वर्षाला 1-2 वादळं सहज येत होती. परंतु गेल्या 20 वर्षांचा आढावा घेतला तर आपल्याला दिसून येईल की बे ऑफ बंगालच्या खाडीमध्ये केवळ वादळांमध्ये केवळ 8% वाढ झालेली आहे, तर अरबी समुद्रामध्ये 52% वाढ झालेली आहे. हे खूप मोठं एक वेगळं काहीतरी सत्य आपल्यासमोर येते आणि ते खूप भयावह असं आहे. आणि का घडतं? वादळ जेव्हा होतात तेव्हा त्याचं मॉइश्चर कंटेंट हा अरबी समुद्राकडे येत असतो आणि त्याच्यातून पावसाचा जोर वाढतो. मॉइश्चरमुळे पाऊस वेगळा आकार घेतो आणि त्यातून अशा तऱ्हेची वादळ येतात. आपण तोक्ते वादळ बघितलं, त्याचाही केवढा मोठा तीव्र तडाखा आपल्याला बसला होता आणि संपूर्ण किनारपट्टीमुळे त्यामुळे मोठी हलचल निर्माण झाली होती. मोठा किनारपट्टीला धोका निर्माण झालेला होता. हे असं का होतं याचा जेव्हा पॅटर्न शास्त्रज्ञ अभ्यास करतात तेव्हा ते एक इशारा देऊन ठेवतात. हे का होतं? कारण इरोजल इमिशन वाढत आहे मोठ्या प्रमाणावर. हा उत्सर्ग आता आपण हवामानात सोडू लागलेलो आहोत. त्याशिवाय प्रदूषणाचे काही वेगवेगळे जे काही पॅटर्न आहेत ते पॅटर्न आता प्रदूषणाचे